नमस्कार, मी ऋतुजा स्वाद संस्कृतीमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत। तर आज आपण हिवाळ्यामधली एक स्पेशल रेसिपी बनवतोय, कारण आता हिवाळ्याचे दिवस चालू होत आहेत आणि बाजारामध्ये मस्त अशी हिरवेगार आवळे सुद्धा आलेले आहेत। तर नक्कीच आपण आवळ्याचं लोणचं सोप्या पद्धतीने आणि जास्तीत जास्त दिवस कसं टिकतं आणि ते कशा पद्धतीने बनवायचं हे आपण आता बघणार आहोत। चला तर मग बनवूया आवळ्याचं लोणचं। आपण अर्धा किलो आवळे धुवून घेतले चाळणीमध्ये आणि आता ते आपण 15 ते 20 मिनिटं वाफवून घेणार आहोत। आणि आता आपण एका भांड्यामध्ये साधारणतः अर्ध्यापेक्षा थोडं कमी असं पाणी घेतलंय। गॅस आपण चालू केलेला आहे आणि ज्या चाळणीत आपण आवळे धुतले होते आपण अशीच चाळण घेतली की ती या पातेल्यामध्ये व्यवस्थित बसेल। आणि आता त्याच्यावरती तुम्ही एखादं ताट किंवा काचेचं तुमच्याकडे लीड असेल तर ते ठेवून व्यवस्थित 15 ते 20 मिनिटं हे आता वाफवून घेणार। आपण साधारणतः 20 ते 25 मिनिटं झाली आहेत। मी गॅस बंद केलाय आणि अशा पद्धतीने आपण हे आवळे वाफवून घेतलेत। आता आपण हे थोडेसे थंड होऊ देणार आहोत आणि तोपर्यंत आपण मसाला तयार करूया। आवळे थंड होते तोपर्यंत आपण लोणच्यासाठी मसाला करून घेणार आहोत। त्यासाठी आपण साधारणतः 1 वाटी तेल, जे आपण वरणासाठी वगैरे वाटी वापरतो, हे तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे। चांगलं ते कडकडीत तापलं पाहिजे। आपण थोडं मोहरीची डाळ आहे ती टाकून बघायची की तेल तापलं आहे का। तापलेलं आहे तेल। आपण फुल गॅसवर तेल गरम करतो। आता हे मोहरीची डाळ टाकून बघितली आपण, तर गॅस आता कमी करूया आणि ही जी मोहरीची डाळ आहे ती साधारण मी 1 छोटा बाउल मोहरीची डाळ घेतली आहे, टाकून आपण हलवूया। त्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकूया जिरे पूड साधारण पाव वाटी, त्यानंतर पाव वाटी धणे पूड आणि पाव वाटी आपली बडीशोप असते त्याची पावडर करून घेतली। साधारण एक छोटा जो आपण चमचा वापरतो एकदम छोटा तो हिंग, हे सगळं असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। आणि मग त्याच्यामध्ये आपण 1-2 छोटे चमचे हळद, आणि 1 मोठा चमचा भरून तिखट घेतलाय। तिखट आणि मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। हे असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आता हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर गॅस बंद करायचा आणि त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत। तुम्ही साधारण इथे माझ्याकडे एवढा छोटा मापाचा चमचा आहे तर मी 2 चमचे मीठ टाकते। लोणचं थोडंसं खारसटच असतं। मिक्स करूया। मीठ आणि गूळ टाकताना आपण गॅस बंद केलाय हे लक्षात ठेवायचं। गूळ हा ऑप्शनल आहे, म्हणजे तुम्हाला जर गूळ आवडत नसेल लोणचं तर तुम्ही गूळ नाही टाकलं तरी चालेल, पण थोडंसं तुरट, आंबट, गोड, तिखट सगळी चव असेल लोणच्याला तर छान लागतं। व्यवस्थित असं मिक्स करायचं आणि आता हे थंड करून घ्यायचं। तर आपला लोणच्याचा मसाला तयार आहे आणि हे आवळे सुद्धा थंड झाले। फक्त आता हे मोकळे कसे करायचे, इथून मधून आपण जेव्हा दाबतो तेव्हा हे अशा पद्धतीने मोकळे होतात आणि मग त्याच्या अशा पाकळ्या आपोआप सुटतात। तर अशा पद्धतीने आपण हे आवळे मोकळे करून घेणार आहोत। तुम्ही बघू शकता की त्याची बी पण ऑटोमॅटिक म्हणजे अलगद बाहेर आली आहे आणि हे आवळे मोकळे झाले। तर अशा पद्धतीने सगळे आवळे आधी मोकळे करून घ्यायचे आणि मग आपण त्याच्यामध्ये मसाला व्यवस्थित मिक्स करणार। तर आता आपण इथे आवळा पण थंड झालाय, त्याचे आपण पाकळ्या करून घेतल्यात आणि आपण मग अशी केलेला लोणच्याचा मसाला तो आता आपण याच्यामध्ये मिक्स करणार आहोत। व्यवस्थित अशा पद्धतीने आपण
आता आपण एका काचेच्या बरणीमध्ये हे भरणार आहोत. तर आता आपण व्यवस्थित असं काचेच्या बरणीत भरून घेतलाय आणि आता आपण याच्यामध्ये साधारणतः 1 पाऊण वाटी लिंबाचा रस आहे तो आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. अशा पद्धतीने आपण याच्यात लिंबाचा रस टाकला आणि दुसरं एक प्रोसेस करायची आहे ती म्हणजे अर्धी वाटी तेल गरम करायचं आणि ते थंड करून मग याच्यामध्ये शेवटून टाकायचं आहे आणि पूर्णपणे बरणी पॅक करायची आणि हे आपलं आवळ्याचं लोणचं खाण्यासाठी तयार होतं. साधारणतः तुम्ही अशा पद्धतीने जर लोणचं केलं तर ते 2 दिवसात तुम्हाला खायला तयार होतं, कारण आपण आवळा उकळून म्हणजे वाफवून घेतलेला आहे. आणि कच्च्या आवळ्याचं जर तुम्ही डायरेक्ट लोणचं घालत असाल तर त्याला साधारणतः 7 ते 8 दिवस लागतात मुरायला. त्याच्यामुळे हे अशा पद्धतीने 2 दिवसात लगेच तयार होतं. सो आता मी थोडा वेळ बंद करून ठेवते आणि अर्धी वाटी तेल गरम करून ते थंड करून मी याच्यामध्ये ओतणार आहे.